येस, किंग साईज बेड आणि हा पार्टनर जस्ट कसं काय मित्रांनो, बरे आहे ना? तर दुसरा दिवस आता आम्ही चेन्नईला निघालोय बँगलोरवरून. तर बॉर्डरला अडवलं होतं, पण त्यांना आमचं कळना ना आम्हाला त्यांचं कळना. तर शेवटी ते म्हटले गो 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 विदाउट ई पास. आता एक 6 तासात पोहोचू आम्ही चेन्नईला. तिथं एका युट्यूबरला आम्ही PC बिल्ड करून देणार आहे. तर PC बिल्ड झालं की दाखवतोच तुम्हाला. चल. सकाळचा नाश्ता करायला आम्ही थांबलेलो आहे. समीर भाऊ एकदम एकदम म्हणजे असे ताजेतवाने आहेत. तर साऊथला येऊन इडली वडा नाही खाल्ला तर काय खाल्लं? इथं कुणाला काही टेन्शनच नाहीये. काय म्हणतो समीर कोरोनाचं? समीर भाऊ जरा जास्तच भुकेले आहेत, त्यामुळे त्यांनी सेकंड मेनू पण ऑर्डर केलेला आहे. मसाला डोसा फुल दाबून खात आहेत, कुणाचाही विचार न करता. समीर भाऊ बरं आहे ना भाऊ? खाव खाव खाव. लोक आहेत ना इथं मॅगडीला मास्क घातलंय आणि तशी बिंदास फिरतायत बिना मास्कचे. गाड्याचा प्रमोद भाऊंनी सकाळी सकाळी कार्यक्रम केलेला आहे. गाडी सरळ चढवलेली आहे. गाडीच्या केपेबिलिटीवर अजिबात डाऊट नव्हता. त्यांना वाटलं स्पीड ब्रेकर सारखं आम्ही क्रॉस करून निघून जाऊ पुढं. तसं काही झालं नाही. पण नशीब ते टो करायचं फक्त हुकला लागलं. गाडीला काही नुकसान नाही. प्रमोद हो एकदम आनंदी. 100 किलोमीटर राहिलेलं आहे. तर आम्ही नेक्स्ट स्टॉप घेतलाय. काय 2 दिवस झाले चहा नाही भेटलेला व्यवस्थित. तर समीर भाऊ म्हटले की बघू जरा, यांचं चेन्नईचं आनंद भवन फेमस आहे, तिथं चहा पिऊन बघू. तर इथं पण व्यवस्थित चहा नाही भेटला तर पुढचे 3 दिवस जरा आपल्या येवले बिवल्यांना सांगा जरा इकडे फ्रँचायसी ओपन करायला. अरे काय किती इथं स्कोप आहे, काय तिथं पुण्यात नुसतं येवले येवले करून ठेवलंय. सांगा जरा, बघू ट्राय करून इथला चहा. आता जर हा चहा नाही लागला व्यवस्थित तर मगाशी सांगितल्याप्रमाणे काय समीर भाऊ, 3 दिवस त्याग. येस, रामानी जसं 14 वर्ष वनवास घेतला तसं मी 3 दिवस याच्या पुढे चहाचा व्यास घेणार आहे. व्यास चाय व्यास घेणार. ये कौन सा चाय पी के तो देख. चेन्नईला फायनली खूप गरम होते तर पोहोचलोय. 2 बिल्ड आहेत, एक इंटेल बेस बिल्ड आहे आणि एक AMD बेस बिल्ड आहे. दोन्ही LCS आहेत. तर आता सामान उतरून चालू करू. हे अभि तुझ्यासाठी आहे. काय चालू आहे लग्नाआधीच. आता आम्ही PC बिल्ड चालू करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो सेटअप कसं केलेलं आहे. ही लाईट्स, कॅमेरामॅन 1, हे ब्रो से हाय. समीर साहेब नेहमीप्रमाणे. लाईट्स, सेकंड कॅमेरा, हे ब्रो. फर्स्ट PC बिल्ड आहे AMD. लेट्स सी. दुपारचं जेवण खातोय मी
काय आहे समीर भाऊ, गोबी फ्राईड राईस आणि समीर भाऊंना जरा चांगलं भेटले चिकन फ्राईड राईस. समीर भाऊ याच्यात होऊन जाईल ना तुमचं, का अजून लागेल तुम्हाला काही? बघू ना, एवढं वेळ लागलेलं सांग. लाजू नका. हा तुझ्या काकाच घरी लागू नका, एवढं हक्काने सांगतोय. तर मित्रांनो, कसं आहे आपला नवीन स्टुडिओ, कसं आहे आपलं सगळं सेटअप बघा जरा आणि सांगा आम्हाला कसं वाटते तुम्हाला. हे प्रमोद उर्फ प्रोमोड उफ्र हे सगळे कामात एकदम मग्न आहेत. आमचे सगळे कॅमेरा वगैरे ऑटो मोडवर चालू असतात. एकदम एकदम मनापासून 7 तास गाडी चालवून कसं आहे मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही आणि जास्त फळाची अपेक्षा केली ना की काहीच भेटत नाही. केळं भेटतं. रात्रीचे 2 वाजले आहेत. मालक गाय म्हणजे हाकता येते तर रात्रीचे 2 वाजता. चला, जिंदगी झंड है आणि सब कर लेंगे हम लोग. रात्री 2 वाजता पण सुखाने. अरे काय चेन्नईला काल स्टुडिओवरून 2 वाजता आलो आणि काम तर कंप्लीट झालेलं नाही आहे. अजून एक PC बिल्ड राहिलेलं आहे. तर आता चला, सकाळची 10:30 झाली. समीर भाऊ अजून आवरते. त्यांचा पण फोन आला कधीपर्यंत येत आहे म्हणून. परत बँगलोरला निघायचे.